नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सॲप संबंधी एक अत्यंत महत्त्वाची ट्रिक पाहणार आहोत, जी आपल्याला नक्की आवडेल। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, त्यासाठी सर्वप्रथम आपण आपलं व्हॉट्सॲप ओपन करायचं। व्हॉट्सॲप ओपन केल्यानंतर इथं आपल्याला ज्यांना समजा एखादा फोटो आपल्याला सेंड करायचा आहे तर फोटोचं एडिटिंग कशा प्रकारे ऑप्शन वापरायचं ते आपण आता पाहणार आहोत। तर बघा, सपोज एक कॉन्टॅक्ट मी निवडला। आता इथं समजा आपल्याला गॅलरीमधून एखादा फोटो सेंड करायचा आहे, तर आपण समजा फोटो सिलेक्ट केला। समजा आपल्याला आता हा फोटो टाकायचा, सेंड करायचा आहे, फोटो सेंड करायचा आहे। हा फोटो आपण सिलेक्ट केला, तर आता याला आपल्याला एडिटिंग करायचं आहे। तर बघा, इथं एक फिल्टर ऑप्शन येते, फिल्टर। या फिल्टरला आपण असं इथं स्वाईप करायचं वरच्या साईडला आणि बघा इथं खाली आता काय ऑप्शन आले, याच्यामध्ये पॉप, BMW, कूल, क्रोमे, फिल्म असे ऑप्शन आले। आपण सिलेक्ट करून फोटोला चांगलं छान प्रकारे असं एडिटिंग इथं आपण करू शकतो। अशा प्रकारे आपल्याला इथं फोटो एडिटिंग करता म्हणजे कुठल्याही ॲप न वापरता। तर बघा, यात इथं महत्त्वाची ट्रिक आपल्याला समजली असेल, आवडली असेल। व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।